नमस्कार शिक्षक मित्रांनो, आपलं स्वागत आहे रॉकस्टार विराट पवार यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अशी पवित्र प्रणालीबद्दल चालू असलेली प्रक्रिया याबद्दलची अपडेट घेणार आहोत. पवित्र पोर्टलबाबत विशाल सोळंकी साहेबांनी यावर तोडगा काढून जो काही पुढे पवित्र पोर्टलवर जो पदासंदर्भात पदभरतीची प्रक्रिया थांबलेली होती ती परत चालू करण्यासाठीची जी काही कार्यवाही केलेली आहे या संदर्भाचा व्हिडिओ आम्ही अगोदरच अपलोड केलेला आहे. तो तुम्ही या व्हिडिओच्या अगोदरचा व्हिडिओ पाहून घेऊ शकता. त्यानंतर ब्रिज कोर्सबाबत शासनाने औरंगाबाद कोर्टामध्ये जी पुनर्विचार याचिका दाखल केली आहे ही याचिका 2956-2019 या दरम्यानची असून माजी सैनिक जागा पवित्र पोर्टलला येणार नाहीत, माजी सैनिक याचिका आणि त्यास होणारा विरोध आणि कायदेशीर बाबी यामुळे या काही अडचणी आहेत ज्या की त्याचा तोडगा आल्यानंतर त्याबद्दलच्या जागेचा अपडेट आपल्याला मिळेल. त्यानंतर पवित्र पोर्टल 5 दिवसात सुरू होईल अशी खात्री वर्तवण्यात येत आहे त्यांच्याकडून. त्यानंतर 50% मागासवर्गीय कपात जागा येणार असल्याची माहिती आहे. 50% मागासवर्गीय जर कपात जागा येणार तर याचा अर्थ या पदभरतीसाठी जे उमेदवार खूप दिवसापासून वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण अशी ही बाब ठरणारी आहे. याचिका चेतन वाघ 11081 ही असून मराठा आरक्षण प्रकरणी तलाठी भरती प्रक्रिया करण्यात आल्या आणि त्याप्रमाणे आपलीसुद्धा भरती प्रक्रिया ही चालणार आहे पवित्र प्रणालीद्वारे. त्यानंतर TET अपात्र शिक्षक सेवा समाप्तीबाबत माननीय औरंगाबाद न्यायालयाच्या शासनाच्या वतीने अतिरिक्त शपथ दाखल करण्यात त्याची जी प्रत आहे त्या प्रतवादी लोकांनी मागितली आणि त्यामुळे पुढील सुनावणी 14 जानेवारीला होणार आहे. परत एकदा आपण माहिती घेऊया. TET अपात्र शिक्षक सेवा समाप्तीबाबत माननीय औरंगाबाद न्यायालयाच्या शासनाच्या वतीने अतिरिक्त शपथपत्र दाखल करण्यात आले आणि त्याची प्रतिवादी लोकांनी मागितली आणि यामुळे पुढील सुनावणी 14 जानेवारीला होणार आहे. शिक्षण सेवक रद्द करण्याचा प्रस्ताव शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे येथून मंत्रालयात सादर केला जाणार असून त्यावर विचार करून शासन लवकरच त्याच्यावर निर्णय घेणार आहे. पवित्र पोर्टलला काही याचिकांचा अडथळा आहे आपल्याला माहीत आहे, पण ह्या याचिकांवर लवकरात लवकरच पुढील ज्या काही सुनावण्या येतील त्या तर चालेल, पण सध्या चालू असलेली भरती प्रक्रिया ही चालू राहील आणि मग त्याच्यावरती म्हणजे पॉईंट येतो की या याचिकेच्या अधीन राहून ही भरती प्रक्रिया चालू आहे, त्यामुळे त्याची काही अडचण सध्या तरी येणार. त्यामुळे आपल्या ज्या विद्यार्थी मित्रांनी खूप दिवसापासून वाट पाहत आहेत पवित्र पोर्टल भरती प्रक्रिया पूर्ववत होण्यासाठी त्यांच्यासाठी ही अत्यंत उपयुक्त अशी बातमी आहे. आपल्या विविध विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या अडचणी कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.